हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू अवर चॅनल स्पार्कलिंग स्टार्स. आपण थंडीमध्ये हिवाळ्यामध्ये डिंकाचे लाडू किंवा पौष्टिक पदार्थ बनवत असतो. पण ते पौष्टिक पदार्थ किंवा लाडू मुलं खात नाहीत, म्हणून त्यांच्यासाठी हे खूप टेस्टी आणि हेल्दी असे एनर्जी बार बनवत आहोत आपण आज. खूप सोपे आहेत हे बनवायला. याच्यात बिलकुल ॲडेड शुगर नाही आहे आणि तितक्यात झटपट बनतात पण आणि टेस्टी लागतात आणि मुलं आवडीने खातात याला बारचा आकार दिल्यामुळे. नक्की ट्राय करून बघा. हा एक बार आणि एक ग्लास जर दूध घेतलं तर बऱ्याच वेळापर्यंत भूक लागत नाही. खूप एनर्जेटिक आहेत हे बार. खूप एनर्जी मिळते आपल्याला याच्यामधून आणि विटॅमिन्स आणि प्रोटीन्स पण मिळतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे बार बनवण्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं साहित्य लागणार आहे ते म्हणजे खजूर. मी 2.5 बाउल खजूर घेतलेत. वजनात याचं प्रमाण आहे 225 ग्रॅम. हे मी सीडलेस खजूर घेतलेत आणि काळे खजूर आहेत. तुम्हाला जर काळे नाही मिळाले तर तुम्ही रेग्युलर खजूर पण घेऊ शकता. त्यातल्या मी बिया चेक आहेत का ते चेक करून घेतल्यात, फोडून घेतल्यात व्यवस्थित, खराब वगैरे नाही आहे ना ते. सीडलेस जरी घेतले तरी एखादा बी असू शकतो, त्याच्यामुळे चेक करून घ्यायचे. आणि याच्यामध्ये मी 1 बाउल गरम पाणी घालतीये आणि याला एक अर्धा तासासाठी भिजत ठेवतीये. आता मी एक पॅन घेतलाय आणि त्याच्यात 2 टेबलस्पून खसखस घेतलेली आहे. ही आपल्याला छान गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. आपली खसखस छान भाजून झाली आहे. आता आपण ही काढून एका बाउलमध्ये ठेवूयात. सेम पॅन मध्ये मी अर्धा बाउल ओट्स घेतेय. हे पण आपल्याला छान लालसर असे भाजून घ्यायचे. सेम पॅन मध्ये मी मखाने भाजून घेतले. 1 बाउल मखाने घेतलेत मी. हे 20 ग्रॅम वजनाने आहेत. हे पण छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला 1 ते 2 मिनिटं भाजून घ्यायचे. गॅस आपल्याला या पूर्ण रेसिपीमध्ये लो टू मीडियम ठेवायचा आहे. कुठेही फास्ट गॅस करायचा नाही आपल्याला. आपले मखाणे पण छान कुरकुरीत झालेले आहेत, छान भाजले गेलेत. आता हे पण आपण ज्या बाउलमध्ये ओट्स काढलेत त्याच बाउलमध्ये काढून ठेवणार आहोत. सेम पॅन मध्ये मी आता काजू घेते 1 बाउल. 1 बाउल बदाम घेते. या दोन्हीचं वजनी प्रमाण 80 ग्रॅम आहे. आणि मिक्स सीड्स घेतलेत मी. पंपकिन सीड्स, सनफ्लॉवर सीड्स, तीळ ते 100 ग्रॅम आहेत. आणि पाव बाउल पिस्ता घेतलेत मी हे सगळे ड्रायफ्रूट थोडेसे कट करून घेतलेले, म्हणजे एकाचे 2-3 भाग असे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही अख्खे पण घेऊ शकता किंवा थोडेसे क्रश करून पण घेऊ शकता. हे सगळं छान भाजायचं आपल्याला 3 ते 4 मिनिटं.
गॅस लो टू मिडियमच ठेवायचा आहे. याच्यामध्ये मी अर्धा बाउल डेसिकेटेड कोकोनट घालते आता. आणि खोबरं छान गुलाबी होईपर्यंत आपल्याला हे सगळे ड्रायफ्रुट्स भाजून घ्यायचे. एकसारखं हलवत राहायचे. तुम्ही बघू शकता खोबऱ्याला छान गुलाबी रंग आलाय. आता आपण हे थंड होण्यासाठी बाजूला ठेवूयात. आणि ओट्स आणि मखाने आपण भाजून घेतले होते ते एका मिक्सरच्या जारमध्ये मी घेते आणि त्याची पावडर बनवून घेते. छान पावडर बनवून तयार आहे. आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेते आणि सेम मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आपण भिजत घातलेले खजूर घेते आणि याची पण छान पेस्ट तयार करून घ्यायची आपल्याला. भिजल्यामुळे याची छान पेस्ट तयार होते. मी एक कढई घेतली आहे, त्याच्यात 2 ते 3 टीस्पून मी तूप घालतीये. आणि तूप थोडंसं मेल्ट झालं की आपण तयार करून घेतलेली खजूरची पेस्ट याच्यामध्ये घालायची आहे. आणि मंद गॅसवरती त्यातलं पाणी सगळं निघून जाईपर्यंत, मॉइश्चर कमी होईपर्यंत परतून घ्यायची ती. आपली खजूरची पेस्ट छान तयार आहे. व्यवस्थित ड्राय झाली आहे ती, पाणी त्यातलं कमी झालंय. आता आपण सगळे भाजून घेतलेले नट्स आहेत ते घालूया त्याच्यामध्ये आणि छान एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचंय हे सगळं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार नट्स तुम्हाला हवेत ते घेऊ शकता किंवा यातला कुठला नसेल तर स्किप करू शकता. आणि खजूरचं प्रमाणही तुम्ही वाढवू शकता. आपण तयार करून घेतलेली मखाना आणि ओट्सची पेस्ट मी याच्यामध्ये घालतीये आणि भाजून घेतलेली खसखस पण थोडीशी घालतीये आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतीये. अर्धी खसखस मी वरतून लावायला ठेवली आहे आणि अर्धी खसखस मी इथे घातली. हे सगळं छान एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे आपल्याला. तुम्ही या मिश्रणाचे बार बनवण्यापेक्षा लाडू सुद्धा करू शकता, पण मुलांना लाडू आवडत नाही. बारचा शेप दिला विकतच्या सारखं असेल तर ते आवडीने खातात, म्हणून मी बार बनवलेले आहेत. आपली ओट्स आणि मखानाची पावडर छान मिक्स झाली आहे. याच्यामध्ये मिश्रण व्यवस्थित तयार झालंय. आता याच्यामध्ये मी विलायची पावडर घालणार आहे. अर्धा चमचा विलायची पावडर वापरते मी इथे आणि ती मिक्स करून घ्यायची आणि गॅस बंद करायचा आहे. आणि गॅस बंद केल्यानंतर याच्यामध्ये आपण
मध घालणार आहोत 2 टेबलस्पून. मध घालतेय मी इथे आणि मध घातल्यानंतर सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आपलं सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. मी एक केक टीन घेतलाय आणि त्याच्यात बटर पेपर लावून घेतलाय आणि ते तुपाने ग्रीस करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मिश्रण गरम असतानाच आपण घालून घेणार आहोत आणि ते व्यवस्थित प्रेस करून सेट करायला ठेवणार आहोत. स्पॅच्युलाच्या साहाय्याने किंवा वाटीच्या साहाय्याने तुम्ही खूप प्रेस करून व्यवस्थित हे मिश्रण भरू शकता याच्यामध्ये, म्हणजे ते व्यवस्थित सेट होतं आणि याची बार बनवायला मदत होते. मिश्रण व्यवस्थित प्रेस करून घेतल्यानंतर मी याच्यावरती खसखस घालतेय, म्हणजे दिसायला पण छान दिसतील आपले बार. आणि ती खसखस पण मी स्पॅच्युलाच्या साहाय्याने प्रेस करून घेणार आहे, म्हणजे ती सुटणार नाही. आणि आता हे टीन मी फ्रीज मध्ये 1 ते 1.5 तास सेट होण्यासाठी ठेवणार आहे. दीड तास झालाय. आता आपण हे काढून घेऊया टीन मधनं. बटर पेपर लावल्यामुळे आपल्याला इझी जातं. आपलं मिश्रण व्यवस्थित सेट झालेलं आहे. आता आपण याचे बार करून घेऊया. मी बाहेर मार्केटमध्ये विकत मिळतात त्या साईजचे बार करतेय. हे बार तुम्ही 1 महिनाभर हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून फ्रीज मध्ये ठेवू शकता आणि त्याचा स्वाद घेऊ शकता. खूप इझिली वड्या पडतात आणि खूप टेस्टी होतात. हे नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर आमचे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. कॅफेल डिलाईटला आणि स्पार्कलिंग स्टार्सला इंस्टाग्रामवरती फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बी सेफ, कीप स्पार्कलिंग.